मध्य रेल्वेच्या 65व्या क्षेत्रीय सप्ताह समारंभात नागपूर आणि सोलापूर विभागांना संयुक्त महाव्यवस्थापकांची कार्यक्षमता ढाल आणि इतर 4 पुरस्कार प्रदान करण्यात आले। मध्य रेल्वेच्या 65व्या क्षेत्रीय रेल्वे सप्ताह कार्यक्रमाचं मुंबई इथं कोविड प्रोटोकॉलचं पूर्ण पालन करत आयोजन करण्यात आलं होतं। या कार्यक्रमात 88 रेल्वे कर्मचारी आणि मुख्यालयातील अधिकाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले। मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक संजीव मित्तल यांच्याकडून सोलापूरचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक शैलेश गुप्ता आणि नागपूरच्या विभागीय व्यवस्थापिका रुचा खरे यांना महाव्यवस्थापकांची संयुक्त कार्यक्षमता शील्ड देण्यात आली। या व्यतिरिक्त संयुक्त अभियांत्रिकी ढाल सोलापूर आणि भुसावळ, संयुक्त लेखा ढाल सोलापूर आणि नागपूर तसंच स्वच्छतेसाठी सोलापूर विभागातील साईनगर शिर्डी स्थानकाला पुरस्कार प्रदान करण्यात आला।